समदीरको जयसेवा गोंडी धर्मगुरू कुसराम हनुमंतराव महाराजना पुण्यतिथी मंगल हिरतगा जरुगता ओनोर मरी गोपालकृष्ण आणि ओन जोडिता वेलड ओन नाटे पुण्यतिथि कीतेर बारितेके गोंडी समाजन लासी गोंडी भाषात लासी गोंडी संस्कृति लासी बचलई भक्ति भावन लासी गोंडी समाज शूद्र मायनिंजरे बचलई कृषि कीतोर ओना पुण्यतिथि निने जरुगता बारितेके गोंडी समाजन लासी मानव सेवा बचलई कीतोर समदीर सुद्रमायनिंजरे ओना इच्छा मत ते इदु कुसरम हनुमंतराव महाराजन पदव पुण्यतिथि ओना नाटे निन्ने घनंगा जरुपुसीतेरु मंडळी मांगलेर और सुद्धा मावा इदेनगा कार्यक्रम नका खूप हिस्सा येते तानलासी मावा समदीर नाटलेर इन मांगलेरवासी आणि दु दरवर्षी प्रमाणे आणि स्वतः दरवर्षी किशोर मंदिर की बदलतेर मावा हनुमंत महाराज यांनी मत्तर आणि चांगलं काम किशोर मत्तर कार्य किशोर मत्तर यांनी आणि बरोबर अमर हातोर सुद्धा तर वन जे जागोजागी होना हर जागा कार्यक्रम म्हणतो होना तरी मावेर जो हनुमंत महाराजना आठवणते रक्षाबंध निमित्तने होना दरवर्षी कार्यक्रम साजरा किशोर म्हणतात आणि मावेर समजिरे भजन मंडळ सुद्धा इथे खूप सहकार्य सहभागी येते त्यांना अशी मावा हनुमंत महाराजना पुण्यतिथी निमित्ताने साजरा किशोर म्हणतात. ओके वर नाही पेशल मावर गुरु श्री श्री हनुमंत दास महाराज और मने के उंदी मार्ग तोची सोतोर की दीक्षाता दीक्षा सीवाल येतवाल दीक्षाताल बत्तल पुटांता बत्तल सेले आज पूर्वपूर जन्मताल ते मरणे जेवणाल और मार्गदर्शन की सोतोर और सत्तर मती दरवर्षी वोना इदिगे नमक पुण्यतिथि नमक किशोर दांतो मावा मनवालनार मांगुलिरा तहसील कोरपना जिल्हा चंद्रपूर महाराष्ट्र अदे लासी महाराष्ट्र तगान सेले पण आंध्र तेलंगाना सब ही के और मने के समदीर कुन दीक्षा सीतोर ओना के दे गुरु आतेर समदीरे मावा आकड़ी पुनाकून वासी इगे महाराजना स्थान तगा दर्शन सुद्धा येतांते तर इंके बोर सेल्वा सोंजीगिरे उंडे मावर महाराज मत्तोर मत्ती वोना स्थान तगा वासी इंकेट गिरे वोना फरोडे गुरु आसेर मंतेर अदेन लासी उंडे बोरे आयवाल मते के आया वचू